फ्रेंड्स, छायाच किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण कच्च्या केळीची भाजी ही कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। कच्च्या केळीची भाजी बनवण्यासाठी येथे मी 4 केळी घेतलेली आहे आणि फोडणीसाठी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे। 2 कांदे मीडियम साईजचे बारीक कट करून घेतले आहेत। कोथिंबीर घेतली आहे आणि काही मसाले घेतले आहेत। 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप हे बारीक वाटून घेतले आहे आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घेतली आहे। सुरुवातीला आपण केळीवरची साल काढून घेऊया। चारी केळीची साल काढून घेतली आहे। आता याला कट करून घेऊया। बघू शकता इथे आपण सर्व केळी इथं कट करून घेतले आहेत। आता फोडणी देऊन घेऊया। कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेऊया। तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण कट करून घेतलेली केळी घालून घेऊ। थोडी हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि हे छान आणि घेऊ। आता याला हलवून घेऊ। कमी गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट त्याला परतून घेऊया। कमी गॅस फ्लेमवर आपण केळी छान परतून घेतली आहे। आता डिशमध्ये याला काढून घेऊ। आता फ्राय करून घेतलेली केळी आपण काढून घेतली आहे। आता त्याच कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालून घेऊ। कांदा घालून घेऊया। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊ। तीन 4 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता कांदा छान परतून झाला आहे। आता यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊ। अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे पण छान परतून घेतलं आहे। आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालून घेऊ।
टमॅटो पण छान आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टमॅटो पण इथे आपण 2-3 मिनिट छान परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण घेतलेले मसाले घालून घेऊ. आता हे घेतलेले सर्व मसाले घालून घेऊया आणि छान परतून घेऊ. इथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. अद्रक लसूण कोथिंबीर वाटलेल्या मिक्सर जारमध्ये मी इथे थोडं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी घालून घेऊ म्हणजे मसाले आपले जळणार नाही. तर यावर 2 मिनिट झाकण ठेवून देऊया. एक 2 मिनिटं झाली आहेत. बघू शकता मसाला छान परतून झाला आहे. आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेली केळी घालून घेऊ. आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालून घेऊ म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आणि यावर झाकण ठेवून अजून 4-5 मिनिटं भाजी शिजून घेऊया. आता यामध्ये थोडं मीठ घालून घेत आहे. आपण केळं फ्राय केले करताना पण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे मी आता थोडंच मीठ यामध्ये घालून घेतलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून देऊ. आणि गॅसची फ्लेम पण आता कमी करून घेऊ. 3-4 मिनिटं झाली आहेत. आता आपण भाजी चेक करून घेऊ. बघू शकता आपली कच्ची केळीची भाजी तयार आहे. मस्त झाली आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. आणि घालून घेऊया. बघू शकता मसालेदार अशी कच्ची केळीची आपली भाजी तयार आहे. खूप छान झाली आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि सर्व करून घेऊया. टेस्टी अशी कच्च्या केळीची भाजी आपली तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊ. बघू शकता मसालेदार अशी कच्च्या केळीची भाजी आपली तयार आहे. चवीला अप्रतिम झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.